सूत्र जो जे होवनी असे तो तेची बोले, जो जे होवनी म्हणजे जो जसा आहे। अनंत शक्ती परमेश्वर सकळासीही विषय व्यवस्था करीती। दृष्टांत, गावा हस्ती आला, तेथ जात्यंध हस्ती पाहो गेले। जात्यंध जन्मापासून अंध, पाहो म्हणजे पाहायला। एके पावो देखिला, पावो म्हणजे पाय। एके सोंड देखिली, एके कानू देखिला। एके पाठी देखिली, एके पोट देखिले। एके पूस देखिले, मग एकमेका संवादती। अरे तुवा हस्ती देखिला, पावो देखिला तो म्हणे हस्ती खांबा सारिखा। सोंड देखिली तो म्हणे हस्ती मुसळा सारिखा। मुसळ उखळामध्ये धान्य काढण्याचे लाकडी साधन। कानू देखिला तो म्हणे हस्ती सुपा सारखा। पाठी देखिली तो म्हणे हस्ती भिंती सारिखा। पोट देखिले तो म्हणे हस्ती कोथळ्या सारिखा। कोथळा म्हणजे मोठ पोट, भरलेलं पोत। पूस देखिले तो म्हणे हस्ती खराटेया सारिखा। पूस म्हणजे शेपटी। ऐसे एकमेका उरोधिती, तया मध्ये डोळसू असे तो म्हणे हा हस्तीचा एकू एकू अवयव होय। परी हस्ती नव्हे ऐसा अवयवी युक्त तो हस्ती। उरोधिती म्हणजे एकमेकांची वाद घालतात। दार्ष्टांतिक, तैसे जयासी जे शक्ती प्रकाशली असे तो तिये शक्ती ते परमेश्वरू म्हणे। ज्ञानिया असे तो म्हणे हे ईश्वराची एकी एकी शक्ती होय, परी परमेश्वरू नव्हे। ऐसा शक्तियुक्त तो परमेश्वरू। प्राचीन मराठी गद्य संपादक शंगो तुळपुळे।